तेथोनी वैष्णव आले नेवाशासी, सहसमुदायेसी देवराव. म्हाळसे लागी पूजा केली असे निगुती, राहिले 10 रात्री ऋषिकेशी. येथोनी चलावे पुढती शारंगधरा, जावे टोकेश्वरा स्नाना लागी. चहुयुगा आदि स्थळ पुरातन, आले नारायण गोदातीरी. नाम म्हणे येथे रहावे ऋषिकेशी, विजयादशमीसी सिद्ध हो. देव म्हणे राहणे न घडेची, येथे जावे आता पुढते उद्योगासी. निवृत्तीराज म्हणे शुद्ध प्रतिपदा, जाऊजी गोविंदा प्रतिष्ठाना. अनादि जे स्थळ दाविले नारायणे, मग प्रतिष्ठाना येते जाहले. चक्रतीर्थी पोहा म्हणती आला थोर, वैष्णवांचे भार उतरले. नामा म्हणे हरी सहज आली वाट, आपे गाव कोठे सांगा स्वामी. मायभूमी पाहू यांची आम्ही डोळा, चलावे गोपाळा सहजासहज. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आदी, तयाची समाधी आपे गावी. आपे गावी आले देव ऋषीश्वर, उतरले भार वैष्णवांचे. धन्य यांचे कुळ, धन्य यांचा वंश, धन्य यांचे कुशी योगीराज. नामा म्हणे आम्हा दाविले नारायणे, आली 4 जणे याची क्षेत्री. निवृत्ती मुक्ताईने पाहुनी स्थळ डोळा, आलासे उमाळा ओसंडोनी. तात आणि माता गेलीसे येथून, तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा. निवृत्ती ज्ञानेश्वर कोरांनाचे अन्न, सांभाळी सोपान मज लागी. तुझ्या योगे हरी क्रमी येले काळा, फुटलासे मेळा तापसांचा. नामा म्हणी यांचे कळवळीले मन, करी समाधान पांडुरंग. पाहिली गे माय पूर्वभूमी आपुली, बहुत सन्मानिली वैष्णवांनी. चैत्र मास शिवरात्र उत्सव आगळा, जावे पावेरुळा घृष्णेश्वरा. दशमीचे दिवशी निघाले बाहेर, उठावले भार वैष्णवांचे. वेरुळ नगर असे पुरातन, विश्वकर्मा याने कीर्ती केली. अगाध ते पुण्य बोलता ती ऋषी, जावे वेरुळासी नामा म्हणे. मुक्ताई उदास झाली असे फार, आता हे शरीर रक्षू नये. त्यागिले आहार अन्न पाणी सकळी, निवृत्तीराज तळमळी मना माझी. गंधर्व सुगरण उठले सहमेळा, गेले ते वेरुळा अवघे जण. वेरुळाचा महिमा सांगे ऋषिकेशी, जना आगळी काशी म्हणूनिया. वेरुळाची यात्रा केली यथा सांग, मग पांडुरंग निघते झाले. चालिले श्रीरंग वैष्णवांचे भार, पहावे तापी तीर नामा म्हणे. निवृत्तीराज म्हणे आता पंढरीनाथा, मुक्ताईला जपा अवघे जण. वेधली चित्तवृत्ती स्वरूपी निमग्न, नाही देह भान मुक्ताईला. अवघे जण जपती जपे नारायण, चालती घेऊन मध्यभागी. निवृत्तीराजे धरली मुक्ताई हाती, सांभाळीत जाती निशिदिनी. पदोपदी जपे निवृत्तीराज करे, आणि ऋषीश्वर सांभाळी. नामा म्हणे देव जाता तातडीने, पुढे स्थळ कोण नेमियेले. तापीची येतिरी महत्ग्राम थोर, असे सोमेश्वर पुरातन. वद्य वैशाख मास दशमी निर्मळ, उष्ण काळ फार तापतसे. तेथे परशुरामे मारियेला बाण, पाहती पुरातन पश्चिमेस. पाहिले माय आम्ही तापी तीर, उतरले भार वैष्णवांचे. धन्य तापी तीर दिसे मनोहर, दोही थडी भार पताकांचे. नामा म्हणे हरी आवडीचे स्थळ, कण्हेर कमळ उदय झाला.
फुलले अनेक तरुवर तेथे दुर्वादर्भ आत डबरले करंज जांभळी लागली एक थाटी वरी बहुदाटी तरुवरांची अमृत फळे अपार विस्तारले फार त्या माझी मयूर टाहो देते कंठ कोकिळा त्या सुस्वर गायन तरुवर सुमने परिमळते पारिजातकांची दाटी थाटी झाली भारी आत मैलागिरी डुलताती नामा म्हणे देवा भला हा एकांत मार्कंडेय येथे तप केले सोनियाची झाडे अनेक कर्दळी त्यात रान केळी फोफावल्या सीताफळी भरित अवघिता पिथडी दाट दिसती गाढी रामफळे तापी तीर ऋषी आणि शारंगधर पाठीमागे भार वैष्णवांचे धन्य महत्नगर धन्य सोमेश्वर धन्य तापी तीर योगियांचे उष्ण काळी छाया आवडती फार म्हणती ऋषीश्वर रम्य स्थळ नामा म्हणे देवा रंगले अंतःकरण उतरती विमाने गंधर्वांची उदित कमळे नाना वर्ण सुंदर फुलले तरुवर नाना रोपे श्वेत पीत रक्त भ्रमर ऋण धृण होता ती श्रवण वैष्णवासी गुंजारव भ्रमती रत्नकळा फाकती मनोहर दिसती सुरवराला तरुवर गगनी अंकुरले भारी विजातई कोंदल्या बहुता परी गंधर्वे गायने आलापित सुस्वरी केली स्पष्ट नयनी गुह्य गौप्य नामा म्हणे देवा मन झाले स्थिर पडियेला विसर अविद्येचा निवृत्तीने एकांत केला मुक्ताईशी गमन कोणे दिवशी आरंभिले मुक्ताबाई म्हणे जावे यावे कोठे अवघे निघोट स्वरूप स्वामी गर्जता गगन कडाडली वीज स्वरूपी सहज मिळेली मावळला दीप ज्योत कोठे होती सहज सामावती निरंजनी नामा म्हणे हरी जाईल पाहता ऐसे माझे चित्ता कळो आले आमुच्या स्वस्थानी नाही पा अंधार अवघी चराचर प्रकाशत्वे उदय आणि अस्तु नाही स्वरूपासी ऐसे मुनी ऋषी जाणताती आम्ही कधी आलो स्वरूप सोडून जावे पालटून जेथील तेथे अंतर बाहेर स्वामीचे स्वरूप स्वयेनंदादीप उजळीला वैद्य वैशाख मासी दशमीचे दिवशी गेले ते स्नानासी तापी तीरी नामा म्हणे गोविंदा मनोहर पद्मनाभा अंकुर लागा भाव विराटाचा टाळ वीणे मृदुंग सुस्वर गायन कोंदले गगन दाही दिशा प्रलयीच्या विजा वर्षती अपार झाला धुंधुकार दाही दिशा करोनिया स्नान बैसले बाहेर म्हणती अंधकार फार झाला झुंजाट सुटला वारा कापू लागे धरा नभची अंतरा कालवले नामा म्हणे देवा झाली कैसी गती पडली से भ्रांती अवघ्या जना निवृत्ती राज म्हणे प्रळयीचा वारा सुटला शारंगधरा ऐसे वाटे हालते गगन डोलती विमाने गेले देह भान अवघियांचे डोळे झाकले एकट माध्यांनी अभूट वळून आले निवृत्ती पांडुरंग राही रखुमाई धरा म्हणती घाई मुक्ताईला नामा म्हणे केशवा झाला उबाळा काही केल्या डोळा उघडो नेदी ऋषी म्हणती हरी पातले से विघ्न आता कैसे प्राण वाचतील कोणाची या शुद्धी नाहीची या कोणा म्हणती नारायणा मृत्यू आला कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताई तेव्हा गुप्त झाली
वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई, झाली मुक्ताई स्वरूपाकार। एक प्रहर झाला प्रकाश त्रिभुवनी, जेव्हा निरंजनी गुप्त झाली। गेले निवारुनी आकाश अभूट, नामा म्हणे कोठे मुक्ताबाई। निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम। निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम। निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम। उघडिल्या दिशा उघडिले गगन, पाहिले वदन भास्कराचे। निवृत्ती राजा ते कळवळा वाटे भारी, आता आम्हा हरी आज्ञा द्यावी। जय जयकारे टाळ्या पिटी ती सकळ, नाचती गोपाळ तापिती रे। सकळांचे चित्ती येतो कळवळा, मुक्ताई डोळा पाहिली नाही। नाना परी खेद करीती योगेश्वर, लाविती पदर डोळियांचे। नामा म्हणे देवा कैसे याता काही, आम्हा मुक्ताबाई बोलली नाही। ज्ञानेश्वरा तुम्ही निरविले सोपान, केली बोळवण पांडुरंगा। तो आम्ही उत्सव पाहिला से डोळा, चांगोबाचा सोहळा दाविला हरी। होती ऐसी नाही झाली मुक्ताई, संत ठाई ठाई स्कुंदता ते। रम्य स्थळ म्हणून राहिले एक मास, युगा ऐसे दिवस क्रमी येले। अर्धमास वैशाख अर्धमास ज्येष्ठ, पार होती कष्ट निवृत्ती राजा। मुक्ताई मुक्त केली केशवराजे, नामा म्हणे पूजा तापितीरा। पूजियेली तापी पूजिला सोमेश्वर, उठावले भार वैष्णवांचे। नाही कोणावरी नाही पडले ओझे, कष्टी निवृत्ती राज होतसे। आली गेली कैसी आम्हा कळले नाही, कोठे मुक्ताई विसर्जिली। नामा म्हणे देवा उठवा ऋषीश्वरा, निवृत्तीचे करा समाधान।